लक्षात घ्या पहिल्या कारण ती याचा चौदाध्यायामध्ये खोरपास्वीनं प्रेझ लॉट देवाने सांगितलेलं आहे प्रिणा प्रेझ लॉट सभामध्ये बोलणारे दोघे किंवा तिघे असावे हे आणि बाकीच्या लोकांनी काय करावे ऐकणाऱ्याचे खोरपास्वीनं प्रेझ लॉट परीक्षण करावं की खोरपास्वीनं बोलणाऱ्याने कोणत्या रीतीने बोललेलं आहे काय बोललेलं आहे आले होऊया माझ्या देवाच्या प्रिय लेकरांनो बसल्या बसल्या मी विचार करत होतो प्रेझ लॉट नेहमी लक्षात घ्या संदेश प्रेझ प्रेझलॉट किंवा वचन मनुष्याच्या मनाने कधीच येत नाही आले लोह स्पष्टमध्ये लिहिलेलं आहे देवाचे दासगण जसं देवाच्या आत्म्याने चालवले गेले तसं तसं त्याने देवाचं वचन आत्म्याच्याद्वारे त्याने दिलेलं आहे आले लहूया मी विचार करत होतो देवाच्या प्रियलेखानो आणि प्रभू मला एक वचन दाखवत होता जरा वाचूया वचन ते सबोपदेशक याचा तिसरा अध्याय आणि त्याचं कर्कसीन प्रेस लॉटचं बारावं वचन जरा वाचूया सबोपदेशक तीनमध्ये एकवीस आहे वाटतं हां तीनमध्ये एकवीस आले लिहूया मनुष्य मरतो प्रेझ आले आलेूया बट व्हॉट इज लाईफ आफ्टर डेथ आलेले देवाचं वचन आज आपल्याला काय शिकवत आहे देवाच्या प्रिय लेकरांनो जरा बघा येस आले ब्रदर समोपदेशक तीन मध्ये एकवीस तीन एक मानव पुत्राचा, पुत्राचा। प्राण वर हा वरती जातो आणि पशुचा प्राण खाली जमिनीमध्ये जातो की काय हे कोणास hey, ठाव नो hey, वन नोज आले no लुया माझ्या देवाच्या प्रिय लेकरांनो देवाचं वचन आजही एक मोठ्या कोड्यामध्ये अडकलेलं आहे प्रेज लोड मनुष्य मेल्यानंतर कोडा जातो आले लोया वेर इज इज डेस्टिने डेस्टिनेशन ऑफ दॅट सोल टू गव आले लोया माझ्या देवाच्या प्रिय लेकरांनो आज देवाचं वचन हिब्रियाचा नववाध्याय वचन एकवीस मध्ये प्रभू सांगत आहे मनुष्याला एकदाच मरण आणि एकदा एकदाच जीवन आणि एकदा मरण आहे आणि त्याच्यानंतर काय आहे न्याय हे नेम नेमलेलं आहे काय नेमलेलं आहे न्याय आले लो माझ्या देवाच्या प्रियालेकरा नव प्रभूचा वचन सांगत आहे प्रिरणा प्रेझ लॉर्ड योगाचा पुस्तक याचा चौदा अध्यायामध्ये प्रभू सांगत आहे मनुष्याने कृपया देवाने मनुष्याच्या आयुष्याचे काय काय ठरवलेले आहे मर्यादा ठरवलेली आहे ये मर्यादा कोनी ओलांडो शकत नहीं हले जिसका टाइम आया है उसको जाना ही पड़ेगा हले मौत सिर्फ एक बहाना है हले आज आपका टाइम आ गया आपको निकलना ही पड़ेगा हले उसके लिए कलाम में कहता है हले लोहिया प्रेज लॉर्ड वचनामध्ये आज तो वो अपने संगत है देवा प्रिय लेकर आज परमेश्वर भक्तांचे विषय निवड़ी लोक प्रभू खूप खरप्रास्ट्रीनं प्रेझ लॉडाले लो या खरप्रास्ट्रीन प्रेझ लॉट तो खरप्रस्टीनं प्रेझ लॉट त्याची नजर त्याच्या लेकरांवरती नेहमी लागलेली असते देवाचा वचन काय सांगत आहे जरा बघूया आपल्यानं प्राइझ लॉट दुसरा सॅम्युएल याचा चौदा अध्याय आणि वचन चौदा मध्ये काय सांगत आहे जरा बघूया आपल्यानं प्रेज लॉडाले लो या सेकंड सॅम्युअल चॅप्टर फोर्टीन वर्स फोर्टीन हा लिहिले चौदा मध्ये चौदा काय सांगत वचन जरा बघूया आपल्या सर्वांना मरण आहे हे प्राप्त आहे सांडलेल्या त्या पाण्यासारखे ते पुन्हा बनू भरून घेता येत नाही देव कधीही प्राणहरण करत नसतो हालेलुया बघा देवाचं वचन काय सांगत आहे आले लो देवाचा जो कायमस्वरूपी देवापासून घालवला जाऊ नये यासाठी परमेश्वर तरतूद करीत असतो आले लो या मांडिय तुम्हाला मी खरं सांगतो आलेलो लोहिया वर आकाशामध्ये आपण बायबल मध्ये वाचलेला आहे प्रेमाप्रेझलॉड एक पापी इसम जेव्हा तो पश्चाताप करतो स्वर्गामध्ये त्याच्याविषयी खूप आनंद होतो असं देवाचा वचन आपण बायबलमध्ये आपण वाचतो परंतु खोरप्रसपिना प्रेज लोडाले लो या ब्रदर साधू सुंदर सिंग त्याच्या संभाषणामध्ये तो आपल्या खोरप्रासपिना लेखामध्ये तो सांगतो ज्यावेळेस मनुष्य मरणाच्या खोरपास पिना बिछाण्यावर पडलेला असतो तेव्हा प्रेमा पैसलॉड आले लोया जो संत आत्मा जो खरप्रस्तिना पैसलॉ पवित्र जणांचा आत्मा देवाच्या कार्यामध्ये परिपूर्ण झालेली नीतीमानांची जी आत्म्या आहेत जेव्हा ते खरप्रासना पैसलॉट आपलं आयुष्य काळ संपून जेव्हा देवाघरी येण्याचा जेव्हा ते बेद करतात तेव्हा जग शोक करत राहते परंतु स्वर्गातले देवदूत काय करत असतात त्यांच्याविषयी काय करत असतात रिजॉयसिंह आले लोया ते आनंद करीत असतात देवाचं देवाच्या प्रियलेकरांनो आज आपल्याला खोरप्रासण प्रेझ लॉट जसं ठिकाणी पिंप्रेस खोपराजपिन प्रेझ लॉड नेहमी लक्षात घ्या मनुष्याच्या मृत्यूच्या वेळेस प्रेन प्रेझ लॉट आले लो या दोन ताकद असतात काय असतात देर आर टू फोर्सेस आले लिहूया देर आर ऑलवेज आलेलो या रेडी आलेलू या देवाच्या प्रियलेकर जरा बघूया हे मी माझ्या तोंडातल्या शब्दामधून मी बोलत नाही आय नीड टू स्पीक बाय द वर्ड ऑफ गॉड जरा बघूया वचनामध्ये काय दिलेलं आहे शाहजा पत्रिका याचा पहिला अध्याय आणि त्याचा नववा वचन जरा बघूया प्रेझ लॉड आलेूया प्रगटीकरणाच्या बाजूला प्रेझ लॉड येऊदा पत्रिका आहे त्याचा पहिला अध्याय आणि त्याचा नऊ वचनामध्ये काय दिलेलं आहे जरा बघा आले लो या भेटलं ब्रदर पहिला अध्याय आहे त्याच नववा वचन वाचा नऊन वा आहे एकच अध्याय त्याच्यामध्ये नवाचन वाचा जेव्हा मोश्याच्या शरीराच्या संबंधाने शैतानाला विरोध करून त्याच्याशी वाद घातला तेव्हा त्याला दोषी ठरवून त्याच्या निंदा करण्यास प्रभू तुला धमका एवढेच तो म्हणाला आले माझ्या देवाच्या प्रिय लेकरांनो मोशे मरण पावला आणि बायबल मध्ये हा एकटाच व्यक्ती होता ज्याला परमेश्वराने त्याच्या हाताने गाडलं काय केलं देवाने ऑल्वेज रिमेंबर आले लिहूया बायबल मध्ये हा एकटाच व्यक्ती होता ज्याला देवाने त्याच्या हाताने गाडलं आणि आजपर्यंत त्याची कबर कोणा माणसाला ठाऊक नाही मोशेची कबर कुठं आहे आले लिहूया आणि देवाचं वचन सांगत आहे सैतान तिथून आला आणि आज्ञा देव दो त्या ठिकाणी आला दोघही प्रियांना प्रसिद्ध आले या त्या ठिकाणी ते, ते भांडायला लागले ला देवाच्या प्रिय लेकरांनो सैतान थोरपास विचारत होता त्याचे शरीर कुठं ठेवलेलं आहे हे खोपराच पिणं प्रेज वाक्या तुम्ही खोपरास पिणं फेसलॉडा या शे ग्रंथामध्ये तुम्ही वाचू शकता आणि फकीरा ग्रंथामध्ये देखील याच्याविषयी खूप विवरणाने लिहिलेले आहे देवाच्या प्रियलेकरांनो त्या ठिकाणी म्हणतो मी देवाच्या आज्ञाच्या नुसार मी या ठिकाणी आलेलो आहे फ्रेस लॉर्ड मोशेचा शव फ्रेस लॉर्ड कुठे ठेवलेला आहे हे मी तुला सांगू शकत नाही त्या ठिकाणी सैतान प्रिन प्रेस लॉर्ड अभद्र शब्दाने त्या ठिकाणी खोपरास लेन फ्रेज लॉर्ड देवाच्या दूताला तो त्या ठिकाणी खंडन करीत होता परंतु देवाचा दूत त्या ठिकाणी तोंडामधून शब्द न काढता प्रियन प्रिय प्रेज हो हालेलुया तो शांतपणे निघून गेला प्रभू तुला धमकाव एवढाच शब्द त्याच्या तोंडातून निघाला आणि तो त्या ठिकाणामधून निघून गेला परंतु देवाचा वचन त्या ठिकाणी यशा यशारा हर क्रॉस pina प्रेज हालेलुया या शेर ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की हर क्रॉस pina प्रेज हालेलुया मोशेला देवाने त्याच्या हाताने गाडलं काय केलं देवाने द लॉर्ड बॅरिट बाय झाले माझ्या देवाच्या प्रियलेकरांनो आज वचनामध्ये लिहित आहे पवित्र संत जणांची आत्मे प्रियन प्रेझ लोडाले लिहूया जेव्हा ते मरतात तेव्हा त्यांची आत्मे देवाच्या विसाम्यामध्ये निघून जातात हाले लिहूया आणि ते अब्राह्माच्या उराशी जाऊन त्या ठिकाणी बसलेले असतात देवाच्या प्रियलेकरांनो हायल लिहूया देवाच्या प्रिय लेकरांनो वचनामध्ये आज प्रभू तुम्हाला मला देव दाखवत आहे प्रेझ लॉट देवाने तो परम विसावा त्या लोकांना दिलेला आहे ज्या ठिकाणी खूप लॉट या कोणत्या प्रकारचे रडणे दात खाणे आणि त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचे जगाचे श्रम कष्ट प्रियन प्रेझ लॉट पुन्हा त्या आत्म्याला होत नाही देवाच्या प्रिय लेकरांनो परंतु तो आत्मा देवाच्या विसाव्यामध्ये निघून गेलेला असतो आले आणि आज देवाच्या प्रियलेकरांनो देवाच्या वचनामध्ये आज तुम्हाला मला देवाने शिकवलेला आहे की प्रियानं प्रेझ लॉट आलेूया पवित्र जण ज्या ठिकाणामध्ये गेलेले आहे आज त्यांचे खोटे लॉट विश्वासाचे अनुकरण आपल्याला करायचं आहे काय करायचं आपल्याला यू नीड टू फॉलो द्या पेट आले लो या जरा बघा हिब्री याचा तेरावा अध्याय आणि त्याचा सातवं वचन आपल्याला काय सांगत आहे जरा बघा हिब्री रास याचा तेरावा अध्याय आणि वचन सात मध्ये आलेलो या कोबाच्या पत्रिकाच्या बाजूला आहे हिब्री रास त्याचा तेरावा अध्याय आणि वचन सात मध्ये देवाच्या प्रिय लेकरांनो काय सांगत आहे जरा बघूया देवाचं वचन येस हा तेरा मध्ये सात अध्याय आणि त्याचं सातवं वचन जे तुमचे अधिकारी होते, होते। सांगितले मला चांगला आठवतं विनाय वा स्मॉल आलेलो या जेव्हा आम्ही लहान होतो त्या वेळापासून देवाच्या प्रिय लेकरांनो सिसुयमेला यांच्याकडून देवाचे गाणे मी नेहमी शिकायचो देवाच्या प्रिय लेकरांनो गाणे शिकण्याचा मला खूप छंद होता तेव्हा टेप रेकॉर्डरमध्ये तेव्हा गाणे वाजायचे तेव्हा मी गाणे लिहून घ्यायचो आणि गाणे लिहून खुपास विनाप्रिज मी गीतं त्यावेळेस मी गात होतो देवाच्या प्रिय लेकरांनो आणि ती खुरपस्वी प्रिजवळ खूप खुश व्हायची देवाच्या प्रिय लेकरांवर ती आम्हाला खरपात तेलुगू खु� गाणे ती आम्हाला नेहमीच शिकवायची आले लिहूया आणि आज तोच प्रसंग या ठिकाणी देवाचा वचन आपल्याला सांगत आहे यस वाचा ब्रदर येस त्यांची तुम्ही आठवण करा त्यांच्यावर तुम्ही त्याचा परिणाम लक्षात आणून त्यांच्या विश्वासाचे अनुकरण करा हाले लोहिया यू नीड टू फॉलो द्या फेथ हाले ज्या मुकामापर्यंत ते लोक पोहोचले आहेत ज्या स्थानापर्यंत ते लोक पोचलेले आहेत ज्या ठिकाण देवाने त्यांना दिलेलं आहे त्या ठिकाणापर्यंत आपण काय केलं पाहिजे नेटाने जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे आले लोह माझ्या देवाच्या प्रियलेकरांनो प्रभूचा वचन सांगत आहे कोणत्याही गोष्टीच्या प्रारंभापेक्षा त्याचा शेवट बरा आले लोह तो तू सुरुवात तो कैसा भी आया हो का भी आया हो होले आले या मराठीमध्ये म्हण आहे लोक प्रेरणा प्रेज जागी तोडतात आणि फुप्पाट्यापर्यंत जाऊन पडतात परंतु देवाचं वचन तसं नाही बोलत आले लो प्रभूचं वचन सांगत आहे तुझा खरोखर प्रारंभ अल्प जरी असला तुझी अंत खोरप्रास्पीनं कसा होणार अंत कसा होणार समृद्धीचा कसा होणार समृद्धीचा आलेलो लिहूया माझ्या देवाच्या प्रिय लेकरांनो प्रभूचं वचन खोरप्रस्टिन प्रसुलॉड आले त्याच्या निवडलेल्या लोकांविषयी प्रभू कधीही प्रियांना प्राईजले लो या त्याचं कार्य कधी देव नाही आले या प्रभूचा आत्मा आत्म प्रिया प्राईजले थोडा काळ त्या निवडलेल्यांपासून लांब होतो परंतु देवा घात अशा प्रेमापासून देव त्यांना खोटा प्रिज त्याच्या जवळ देव घेत असतो देवाच्या प्रिय आले आलेलो आज ही वेळ ही काळ ही संधी ही समय प्रिया प्रेजालेूया आपण कठीण समयामध्ये आपण अडकलेले आहोत आले लो समजू नका हे चांगले दिवस आहेत वी आर लिव्हिंग इन अ व्हेरी ठेरेबल टाईम

अभी आज प्रभु का आत्मा आपको और मेरे को हालेलुया देख रहा है हले लोहिया वो समय वो मंजर ऐसा ही था हले लोहिया कलाम में लिखता है वो बुरे दिन देखने से पहले प्रभु ने पवित्र जनों को उठा लिया क्या आपको मालूम है यशरा ग्रंथ के अंदर अगर आप घड़ोगे यशरा ग्रंथ इसका अध्याय के अंदर लिखा है नोहा के समय के अंदर प्रभु ने नोहा के दिनों में जो जल प्रलय लाया वो जल प्रलय लाने से पहले प्रभु ने नोहा के सारे जो पवित्र जन थे मृत और उसके साथ में जो पवित्र जन थे उन सारे पवित्र, जन उन सारे पवित्र जनों को प्रभु ने पहले ही उठा लिया क्यों क्योंकि जो जल प्रवे प्रभु में लाने वाला था अब भक्ति में में रहने वाले वाले उनके नाते लोग, जो उस पानी डूब के मरने वाले थे, उन लोगों का मौत ये लोग ना देखें, उसके लिए प्रभु ने पहले ही उनको उठा लिया ऐसे कुछ में लिखा है beloved, में भी वेरी ब्यूटीफुल माय

अभी प्रेसुल पवित्र जन चले गए अभी हम लोग अटक गए अले लोहिया अभी तुम्हारे और मेरे गर्दन के ऊपर आके लटक गया है अले लोहिया इसके लिए आज जरा देखो पहला पेत्र इसका चौथा अध्याय सातवा वचन क्या लिखता है हले लोहिया पहला पेत्र चार में सात हले लोहिया यस अले लोहिया जिसके पास हिंदी होगा हिंदी में भी पढ़ो हले पहला पेत्र चार में सात यस पढ़ो सब बातों का अभी देखो टाइम नहीं रह गया है ये मेरा ये मेरा ये तेरा ये मेरा ये मेरा ये वो सब कुछ इधर ही रहने वाला है कौड़ी तुम्हें लेके नहीं आया कौड़ी तो लेके जाने वाला भी नहीं है नंगा तुम तो मां के पेट से आया नंगा तो जाने वाला है प्रेज़ द लॉर्ड सब कुछ इधर ही रहने वाला है कुछ भी नहीं रहने वाला सब चीजों का खात्मा क्या है जल्दी होने वाला है हर बार हमारे पास भी हमेशा वो गीत बोलते हैं सब चीजों का खात्मा जल्दी होने वाला है दुनिया से तो तन्हाई में जाने वाला है जो चार कंधे हैं वो भी तेरा नहीं है दूसरे लोग आके तेरा कंधे को कंधा लगा के निकल जाएंगे हाले या, बस उस कबर के चार कोने के ऊपर इंसान का प्यार टिका है वो कबर के बाद में कोई आने वाला नहीं है वो कबर के बाद आने वाला है खुदा हाले और उसके सामने आज हमको खड़े रहने के लिए हमें हिम्मत रहना चाहिए को याद है मैं हर दिन एक दुआ करता हूं प्रभु के सामने क्या दुआ करता हूं प्रभु प्रभु मैं मेरे को मौत से बचा नहीं जिस दिन तू तो आएगा उस दिन मेरे को हिम्मत रहना चाहिए आंखों में आंखें खड़े रहने के लिए प्रेज वो समय बहुत ही आलादा रहने वाला है हालिया पवित्र जन चले गए उन्होंने अपना काम पूरा कर लिया है और वो अपने मुकाम के अंदर चले गए हैं आज आप और मैं हम लोग क्या कर रहे हैं हालिया हमेशा याद रखो प्रभु का कलाम कहता है जिसको ज्यादा दिया गया उसके पास से ज्यादा लिया जाने वाला है हले ऐसा समझो मत प्रेजुल्ला कि हम लोग ये सब पहचान के हम लोग ऐसे आसानी से निकल जाएंगे नहीं हमारे कॉन्वे साहब हमेशा बोलते थे प्रभु का चक्की आस्ती से पीसता है सबको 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 लेके प्रेजुल्ला ले लुया इसके लिए हमें डर के जीना है कैसे जीना है हमको डर के खुदा का खौफ हमारे अंदर रहना है हले कलाम में लिखता है कि मेरा खौफ तेरे अंदर नहीं रह गया है यह बहुत ही बुरा बात है करके प्रभु लिखता है हले आज प्यारे भाइयों हाले लोहिया या आखिरी दिनों में कुछ नहीं आने वाला आपके और मेरे साथ में हाल लोहिया या आखिरी दिनों में बस हले लोहिया जो आपने किया हुआ नीति फैसल और अले लोहिया जो आपने किया हुआ दया और जो आप प्रभु के संधान में नम्र स्वभाव से चलते रहे तो ये तीन चीज आपके साथ आने वाली है हाल लोहिया

आज सारी प्रभु की भलाई की प्रेज़ ऑफ वजन एक तरफ है और उस दूसरे परिडे के अंदर प्रभु ने तेरे को रखा अले और उस परिडे के अंदर प्रभु देख रहा है अले लोहिया मगर तो कलाम कहती है आज उस परिडे के अंदर वो बेलशजा राजा उस रात के अंदर क्या हुआ तो उनाव भरलास क्या भरलास In English it said very beautifully. You are lacking in it. Hallelujah. Yes, then our iniquity will be reduced. Yes, that's my prayer, तो समय कोई हमको बचाने के लिए नहीं है हाले लोहिया वचन में लिखा है हाले में लिखा है नीतिमान अगर नीतिमान अपनी नीति के ऊपर भरोसा करके अगर वो पाप करे क्या उसकी नीति उसको बचाएगी कभी नहीं या पापी हले अपना पाप छोड़कर अगर वो नीति का कर्म करे क्या उसका पाप उसको मारेगा कभी नहीं हले जो प्रेजोला पश्चाताप करके प्रभु के पास आएगा हर एक को प्रभु क्षमा करके उसके राज्य में प्रभु लेने वाला है अले इसके लिए वक्त अभी आपके ऊपर और मेरे ऊपर रुका है हले वो घड़ी का कांटा हले लोहिया हाँ अभी प्रभु का घड़ी का कांटा भी घूम रहा है हले अभी ज्यादा वक्त नहीं रह गया हले लोहिया एलिया प्रेसिया लोट और प्रेज प्रेस लोडिया नोहा जैसे बुरे दिन के अंदर फंसे थे वैसे आज हम लोग बुरे दिन के अंदर फंस गए हैं हले लोहिया लोट को मालूम चल गया हले अभी लोग बोलते हैं हले प्रभु का आना किसी को मालूम नहीं है

जरा मेरी बात अभी सुनो खत्म हो गया बच्चन अभी दो बच्चन बता के मैं बंद कर रहा हूँ हले किसी को बोर करने का मेरे का इच्छा नहीं है हले लोहिया हम थोड़ा देंगे मगर आत्मा और सच्चाई से बात करेंगे और आप निकल भी जाएंगे ये बातें आपके आत्मा के अंदर गूंजेंगे ये क्यों ये आत्मा और सच्चाई की बातें हले लोहिया सुनो प्रभु प्रभुआ दो चीजों के अंदर प्रभु ने कलाम में हमें दिखाया है आमोस इसका तीसरा अध्याय इसके साथ वचन के अंदर कला में प्रभु कहता है कि जो कुछ प्रभु करता है उस वो अपने भक्तों को अपने संतों को बताए बिना कुछ भी नहीं करता हाले पहली चीज ऐसी हो गई हाले जिस दिन प्रेस लॉर्ड हाले लोहिया सदोम गोमोरा नाश होने वाला था हाले लोहिया प्रेस लॉर्ड ये बातें प्यारे भाइयों हाले लोहिया खुदावन ने प्रेस लॉर्ड हाले अब्राहम से कहा क्या जो चीज मैं करने वाला हो, क्या अब्राहम से मैं वो चीज़ छिपाऊंगा कभी नहीं अब्राहम तो का दोस्त कहलाता था उस दिन प्रभु ने उसको बताया कि जिस रीति से मैं जा रहा हूँ नगरी का नाश करने के लिए हले लूंग लोग उस दिनों में प्रभु का आने का राह देखता था कि कब प्रभु आएगा मुझे लेने के लिए दूसरा पित्र इसका दूसरा अध्याय 15 16 और 17 वचन के अंदर लिखा है वो नीतिमान मनुष्य उन पापी लोगों के बीच के अंदर रहकर उसका आत्मा हर एक दिन प्रेज दुखी था हालेलुया और वो प्रभु का आने का बहुत आस्ते से वो राह देख रहा था कोई आपको मालूम है सदोम गोमोरा का नाश होने से एक दिन पहले लोट को प्रेज लॉर्ड प्रभु ने जानकारी दे दिया इस नगर का नाश प्रभु करने वाला है हालेलुया और प्रभु ने उस विनाश से पहले लोट को बाहर निकाला उसके कुटुंबीय लोगों को बाहर निकाला और फिर प्रभु ने उस सारी सदोम सदों का प्रभु ने क्या कर दिया नाश कर दिया है अले और एक बात आपको बताता हूँ प्रूफ हाली नोहा के जमाने में प्रभु ने जो बताया वो एक साल पूरे हो गए और प्रभु उतर आया कि अभी ये सारा जगत का नाश पानी के द्वारा बरसात के द्वारा अभी मैं कर दूंगा प्रभु ने कहा मगर कलाम में लिखता है प्रभु ने सात दिन बढ़ा दिए कितने दिन बढ़ा दिए 7 डेज हाले हरयाशर अग्रंत के अंदर लिखता है प्रेज द लॉर्ड हालेलुया को सात दिन प्रभु ने बता दिया कि प्रभु का अंत कब होने वाला है माय डियर बिलेव्ड दिस इज अ वेरी सीक्रेट थिंग हालेलुया जब प्रभु प्रेज द लुया आसमान से उतरेगा प्रेज द लॉर्ड हालेलुया बात

आपका कान तैयार है प्रभु का आवाज सुनने के लिए अरे एक घंटा बैठ कर प्रभु का वचन आप नहीं सुन सकते हो तो, तो मजाक की बात नहीं कर रहा हूं ये प्रार्थना ये मीटिंग ये सिर्फ एक बहाना है आपको इस वचन के अंदर सावधान करने के लिए हालेलुया इसके बाद अभी कोई नहीं आने वाला हालेलुया समय खत्म हो चुका है हालेलुया दिल का कैलेंडर देखो हाल साल भर बर बरसात होता है जगह जगह हो रहे हैं लोग नींद में मर रहे हैं क्या होने वाला है कुछ भी नहीं मालूम में सब ऐसे, ऐसे ही शांति में बैठे थे सात अगस्त के दिन और सात अगस्त को सुबह छह बजे बीस बम गिरे कितने कितने बम गिरे बीस और वो बीस बम के अंदर और हले लुहिया करीबन फ्रिजल और पांच सौ लोगों से ज्यादा लोग मर गए हले लुहिया विपत्ति अचानक आने वाले हैं कलाम में लिखता है लुक इक्कीस अध्याय मार्ग तेरा अध्याय और मत चौबीस अध्याय के अंदर लिखा है जैसे गरोधर स्त्री को मालूम नहीं कि उसका दिन कब भरने वाला है उसका नौ महीना भरने के बाद में उसका कब चालू होगा शाम को दोपहर को या मध्य रात्रि में कब उसका दर्द चालू होगा उसको कुछ मालूम ही नहीं मगर वो दर्द अचानक उसको आके पकड़ता है हाल वो दिन जब प्रभु आएगा हाल वह समय वैसा ही रहने वाला है और वो जब दर्द वो ऑफ प्रेगनेंट लेडी को लगता है वो दर्द से उस औरत को कोई नहीं छुड़ा सकता ना उसका मां ना उसका पति ना उसका कोई जन कोई उसका दर्द बांटने ले सकता है वैसा प्रभु के दिन का वो दुख वो दर्द आप और मेरे से कोई बांटने ले सकता हाल लूरिया आपका आत्मा का जवाबदार आप खुद रहने वाले मेरे बारे में मेरा बाप जाएगा मेरे बारे में मेरा बेटा जाएगा मेरा बीवी जाएगा मेरा ये लोग जाएंगे कोई नहीं जाएगा तेरा आत्मा का जवाबदार तू खुद रहने वाला प्रेज़ द लॉर्ड इसके लिए सावधान हले लोहिया इसके लिए हमें क्या करना है आखिरी एक कलाम देकर मैं बंद करता हूँ हले लोिया तिताला पत्र इसका दूसरा अध्याय हले लोहिया इसका दूसरा अध्याय प्रेज़ द लॉर्ड ग्यारह बारह वचन के अंदर हम लोग पढ़ेंगे आखिरी और हम लोग बंद कर लेंगे यस पढ़ो हिंदी में पढ़ो हले लोहिया मराठी में भी उसको पढ़ लेंगे तिताला पत्र इसका दूसरा अध्याय ग्यारा बारा वचन केंद्र पड अकरा बारा हा कारण सर्व माणसांना कारण प्रगट झालेली आहे ती आपल्याला अशी शिकवते की? मेन

टाइटस टू ग्यारह और बारह वचन के अंदर हम खत्म कर लेंगे हम प्रार्थना कर लेंगे हले थैंक थैंक जीसस यस लुहिया थैंक यू हले यस पढ़ो हाँ हाँ बराबर बड़, है तिताला पत्र टाइटस चैप्टर टू टलेवेन एंड ट्वेल्व टाइटस टाइटस तिताला पत्र थैंक यू जीसस आले प्रभु का वचन बहुत सुंदर है हले जो जैसा लेगा उसको वैसा है हले लोहिया प्रेस लॉर्ड या आखिरी जमाने में अभी प्रभु का वक्त आ चुका है पहला तिर तीन में भी लिखता है अभी बुरे दिन आने वाले हैं कुछ अच्छे दिन नहीं हैं बुरे दिन आकर प्रेस लोड़ हले हालेलुया अभी प्रभु अपना कार्य समेट कर प्रभु उसके दुल्हन को लेने के लिए प्रभु आ रहा है यस तिरुमती चंदर तिताला दूसरा अध्याय

और, और संसारिक अभिलाषाओं से अभिलाषाओं से मन फेर, कर मन फेर कर इस युग में संयम और धर्म इस युग में संयम और धर्म और भक्ति से जीवन बिताए अरे लोविया ये बुरे दिन हैं ये बुरे दिनों के अंदर प्रभु का कलाम लिखता है सदोम गोमोरा का भी आसान आसान जाएगा मगर युद्ध पीढ़ी को आसान जाने वाला नहीं है क्यों क्योंकि सदोम गोमोरा को अगर सुहाता प्रचार किया होता हो सकता था कि लोग सुनकर वो लोग प्रभु के पास आते थे मगर सुवार्ता सुनकर जो प्रभु के अंदर नहीं चले उनके ऊपर न्याय बहुत बड़ा है अलेलुआ जो कि सुवर्ता बिना जिंदा नाश हो गया सुवार्ता के बिना ही उनका न्याय होगा प्रभु का कलाम कहता अलेलुभिया आज पहले भाई अभी समय नजदीक है इसके अंदर अपने को खूब मर्यादा के अंदर प्रार्थना के अंदर दुआ मांगते हुए आज प्रभु का आने का हम लोग को राह दिखने का हले लुया फ्रेस लौट आइए हम सब लोग आंखें बंद कर लेंगे दुआ करेंगे इस कुटुंब के लिए और इस घर में प्रभु शांति दे, दे।, दे। और जिस निमित्त से हम लोग सब इकट्ठा हुए हैं वो शांति प्रेस लौट आज इस घर में प्रभु लेके आए इसके लिए हम सब लोग आँख बंद कर हम लोग प्रार्थना करेंगे हले थैंक यू लौट थैंक यू चीज दूल्हा आने वाला है हमको बोले के जाने वाला